हाय फ्रेंड्स, स्क्रीनवर तुम्ही जे पाहता ते स्टेअरिंग रॅक आहेत. आपल्या साई ऑटोमध्ये सगळ्या प्रकारच्या कारचे स्टेअरिंग रॅक हे रिपेअर केले जातात. पाहायला गेलं तर हे खूप हार्ड काम आहे, पण आपल्या साई ऑटोमध्ये मात्र कारचे स्टेअरिंग रॅक हे रिपेअर केले जातात. तुम्हाला जर याबद्दल अधिक इन्क्वायरी करायची असेल किंवा इन डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल, सो मी तुम्हाला नंबर देते आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे ऑनलाईन ऑर्डरसुद्धा उपलब्ध आहे. ह्याबद्दल जर तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल, सो नंबर देते आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद.